Hello, viewers and students. I welcome you in my YouTube channel at lecture series on Never Lost. Students, good morning to all. In this lecture, we are going to discuss the health safety measures under Factors Act. Students, in last lecture, we have discussed the provisions relating to health under Factors Act, and today we are going to discuss safety measures. Firstly, you must know that right from section 20 to 40 under Factors Act 1948 that deals with safety measures. But today we are going to discuss only first 10 sections. The half of section we will today discuss and remaining we will discuss it tomorrow. So, so friends, before going to start these provisions, we must understand what are the objects for which these provisions are provided under Factors Act. Good morning, all. Again, welcome all. See, in factory, there are many processes. This process may result into accidents also, and there is chance that due to such accidents, the injuries may be caused to workman, or the workman may meet with the death. Therefore, the Factors Act it imposes certain obligations upon employer to provide or to adopt all those measures by which uh, an accidents can be prevented. Basically, therefore, the basic objects of these provisions are to improve working conditions at workplace, to improve physical efficiency of workers, and most importantly, to provide safety for the life of workers as well as to prevent the accidents. म्हणजेच पहा कामाच्या ठिकाणी कामगारांना ऍक्सिडेंट पासून वाचवणे, सुरुवातीला ऍक्सिडेंट होऊ नयेत याची काळजी घेणे आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या मेजर्स करण्याची जबाबदारी किंवा हे प्रोव्हाइड करण्याची जबाबदारी ह्या एम्प्लॉयरवर टाकण्यात आलेली आहे. याच्या संदर्भानं फॅक्टरीज ऍक्ट मध्ये सेक्शन 21 ते 40 जवळजवळ 20-21 सेक्शन्स सेफ्टी मेजर्स म्हणून प्रोव्हाइड केलेले. त्यातील आपण पहिले 10 फक्त पाहणार आहोत आज, आणि बाकीचे सेक्शन्स आपण उद्या पाहूया. मी बाकीचे अजून विद्यार्थी ऑनलाईन नसतील, त्यांनी ऑनलाईन आले तर अजून त्यांच्यासाठी बरं राहील. तर ठीक आहे, आपण आज सुरुवात करतोय फॅक्टरीज ऍक्ट मध्ये. फॅक्टरीज ऍक्ट मध्ये पहिली प्रोव्हिजन आहे सेफ्टी प्रोव्हिजन, आणि ती म्हणजे फेन्सिंग ऑफ मशिनरी. सेक्शन 21 ऑफ द ऍक्ट डील्स विथ फेन्सिंग ऑफ मशिनरी. फ्रेंड्स, फेन्सिंग ऑफ मशिनरी, कारण मशिनरी म्हटले की वेगवेगळ्या पद्धतीची प्रोसेस करणारी मशिनरी असेल, आणि त्याच्या संदर्भाने रिव्हॉल्विंग पार्ट्स असतील, फॅन्स असतील, किंवा अजून ह्या सगळ्या गोष्टी जिथं की धोकादायक आहेत, जिथं की ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, अशा मशीन फेन्सिंग करणं गरजेचं आहे. फेन्सिंग म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर एक जाळी बसवणं, की असा मशीनचा असा पार्ट की जिथं की ऍक्सिडेंट होऊ शकतो, शक्यता आहे अशी ऍक्सिडेंट होण्याची, असा पार्ट हा जाळी बसवणं, त्यालाच फेन्सिंग म्हटलं जातं. So section 21 of the act, it imposes an obligation upon employer to fence every
machine and every moving part of such machinery. म्हणजे ते मशिनरीचा मुव्हिंग पार्ट जो असेल त्याला फेन्सिंग करणं गरजेचं आहे. तसंच त्या मशिनरीचे काही व्हील्स असतील, काही प्राईम मूव्हर्स असतील किंवा अजून काही डेंजरस पार्ट असतील, दॅट मस्ट बी सिक्युअरली फेन्स्ड. हे फेन्सिंग करण्याची जबाबदारी ही एम्प्लॉयरवर टाकली आणि या संदर्भानं राज्य सरकार अशा पद्धतीचे नियम बनवू शकतं, की कोणती मशिनरी कशा पद्धतीने फेन्स करायला. So, Section 21 of the Act, it imposes an important obligation on employer to fence those machineries which are dangerous, or the nature of such machinery may be dangerous. It may cause the accident, so that accidents can be prevented by fencing such machineries. पहा, याच्या संदर्भाने काही तुम्हाला जर अडचणी असतील तर लगेच कॉमेंट मध्ये विचारू शकता तुम्ही. Then second provision that is related to safety measure is provided under section 22 of the act. Section 22 मध्ये हे दुसरं प्रोव्हिजन आहे and that is the prohibition of work on or near machinery in a motion. पहा, काही मशिनरीज ज्यावेळेस मोशन मध्ये असतात, कारण मशिनरी काम मोशन शिवाय होणार नाही. इलेक्ट्रिसिटीवर चालणाऱ्या, पॉवरवर चालणाऱ्या मशिनरीज असतील आणि आपण पाहतो बरेचसे ऍक्सिडेंट पाहिलेले की या मशीनच्या सानिध्यात आल्यानं किंवा त्याच्या डेंजरस पार्टच्या सानिध्यात आल्यानं बऱ्याच लोकांना जीव गमवावा लागलेला आहे. तर मग अशा मशिनरीजवर काम कसं करायचं या संदर्भातले प्रोव्हिजन सेक्शन 22 मध्ये दिलेले आहे. Therefore, see, when any worker is required to work on machinery which is in a motion, that worker should not be allowed to work on such machine unless he receives the proper training to work at that machine. Secondly, ह्या मशिनरी मुव्हिंग मशिनरीज असतात, त्या कंडिशन मध्ये त्यांना बऱ्याच वेळेला काही त्याचे बेल्ट शिफ्ट करण्याची गरज असते किंवा त्यांना लुब्रिकेशन करण्याची गरज असते, ग्रीजिंग करण्याची गरज असते. So all these works like the shifting of belts of machineries in a moving condition, or the greasing or the lubrication of such machines, such work should be carried by the person who got proper training of such work. Then in such machines, for the purpose of work like shifting of belt of such machine or the lubrication of such machine, the woman or children should not be allowed to do such work. म्हणजे पहा, महिला आणि चिल्ड्रन म्हटलं तरी एक लक्षात घ्यायला पाहिजे तुम्ही, जे मुलांचं वय 15 वर्ष कंप्लीट झाले असेच कामगार, छोटे मुलांना नाही अलाउड केलेले इंडस्ट्रीमध्ये. सो महिला कामगार आणि जे यंग पर्सन असतील, ज्याला की आपण चिल्ड्रन्स म्हणूयात, त्यांना हे कामं करू द्यायची नाही, जर अशा पद्धतीचे कामं करायचे. अजून महत्वाची गोष्ट याच्यामध्ये असं सांगितलेली आहे की जे कामगार अशा मुव्हिंग मशीनवर काम करणार आहे, जिथे ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी त्या कामगारांना प्रॉपर ट्रेनिंग तर दिलेली असायलाच पाहिजे. त्याच्यासोबत त्यांना कपडे कसे घालायला पाहिजेत याच्या संदर्भातले डायरेक्शन दिलेले आहे. याच्यामध्ये दे मस्ट वेअर फिटिंग क्लोथ्स. And another important responsibility of employer is that he must maintain the register of all those workers who are working on machineries in a motion. की ज्या अशा मशिनरी आहेत त्या ठिकाणी काम करणारे कोण कोण व्यक्ती आहेत, कोण कोण कामगार आहेत, त्यांची नावं हे मेन्शन करण्याची गरज आहे. हे त्याच्या नावाचं रजिस्टर मेंटेन करण्याची गरज आहे. ही जबाबदारी आहे एम्प्लॉयरची. दिस इज व्हॉट द सेक्शन 22 इट imposes an obligation upon the employer not to allow the work to children, women, and when such work is allowed to any person, proper training should be given to that person. या संदर्भात काही जर अडचणी असतील तर मला विचारू शकता, कमेंट्स मध्ये तुम्ही मला बोलू शकता. Then the next provision that we are going to discuss is the prohibition of employment of young person on dangerous machine, section 23.
Prohibition of employment of young person on dangerous machine. डेंजरस मशीन, कारण या मशीनचं नेचरच असं आहे की ते ज्या कामासाठी वापरलेले आहे. हां, कुमार बनसोडे प्रश्न विचारतात, सर प्रॉपर ट्रेनिंग न देता हे ठेवतात, तर त्या बाबतीत काही ॲक्शन घेता येईल का? बिलकुल, त्या बाबतीत ॲक्शन घेता येईल. ॲक्चुअली त्या संदर्भामध्ये एखाद्या कामगाराला तशा पद्धतीचं काम करायला लावलं असेल, तर तो कामगार तशी तक्रार या फॅक्टरीज ॲक्टमध्ये जो इन्स्पेक्टर आहे त्याच्याकडे करू शकतो किंवा तो तसा स्पष्ट नकार देऊ शकतो. कारण मला त्याचं ट्रेनिंग दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे मी काम करू शकत नाही. या संदर्भातली तक्रार ही केली जाऊ शकते. तसा नकार देता येतो. ओके, कुमार बनसोडे. कारण जे घातक काम आहे, ज्याचं ट्रेनिंग मिळालेलंच नाही, अशी कामं करायला जगातला कोणताही व्यक्ती तुम्हाला कंपेल करू शकत नाही. जर डाउट असतील तर लगेच विचारू शकता तुम्ही, क्लिअर करू शकता. जर तुमचे डाउट समजा जर क्लिअर झालेले असतील, तर ओके म्हणून सांगू शकता. ओके, Kumar Bansode. You can reply quickly. Okay. Next one is prohibition of employment of young person on dangerous machine. See, here the prohibition is made there. Dangerous machine. डेंजरस मशीन अशा मशीन की जिथं ज्या मशीनवर काम करताना हमखास धोके होण्याची शक्यता आहे. अशा मशीनला आपण डेंजरस मशीन असं म्हणतो. की जिथं की थोडंसं एक निष्काळजीपणा, थोडंसं दुर्लक्ष झालं, तर नक्कीच ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. अशा मशीन्स आहेत. म्हणून अशा मशीनवर काय केलेलं आहे, सेक्शन 23 सांगते की अशा मशीनवर कामाला यंग पर्सन्स ठेवू नये. See, we have already discussed the definition of young persons at many times. See, young person means here the childrens, but those childrens which are not not below the age of 14 years. 14 वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांना तर कामगार म्हणून ठेवताच येत नाही. सेक्शन 23 मध्ये जे प्रोहिबिशन केलेले आहे तिथे असे कामगार आहेत की ज्यांचं वय 15 ते 18 याच्या दरम्यान आहे. तर अशा कामगारांना तुम्हाला काय करता येणार नाही. You cannot compel them to work on such a dangerous machine, or even they want to work on, you cannot allow them to work on such machine. And if you want to employ them on such a machines, you should provide them proper training, you should provide them the proper safety instruction, and there should be the adequate supervision by the person who have proper experience. एक तर पहिली गोष्ट आहे, याच्यात प्रोहिबिशन सांगितलं यंग पर्सनला, ज्यांचं की वय 15 ते 18 आहे, अशा लोकांना काय आहे, अशा डेंजरस मशीनवर काम द्यायचं नाही. आणि जर समजा त्यांना द्यायचं असेल तर त्यांना पहिली गोष्ट आहे की प्रॉपर ट्रेनिंग देणं गरजेचं आहे. ते त्या मशीनवर कसं काम करायचंय. दुसरी गोष्ट आहे, त्यांना त्याच्या संदर्भातल्या सेफ्टी इन्स्ट्रक्शन देणं गरजेचं आहे की काय-काय तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, अशा लोकांना काम करत असताना त्यांचं सुपरविजन ठेवण्यासाठी एखादा सुपरवायझर तुम्हाला अपॉइंटमेंट करावं लागेल. सो दिस इज सेक्शन 23. इट प्रोहिबिट्स एम्प्लॉयर फ्रॉम एम्प्लॉयिंग द वर्कमन्स, young workmen on the dangerous machine. See, then next section 24 of the act, it provides another kind of safety measure, and this measures includes striking gears and devices for cutting off the power. Section 24. काही परत कुमार बनसोडे, एज 14 या 15 इयर्स बिलो देन ऍक्ट. सी, एज बिटवीन 15 to 18, 15 ते 18. 14 वर्षापर्यंत तर तुम्हाला कामगार म्हणून बिलकुलही कंप्लीट घेता येत नाही. पण ज्यांचं 14 वर्ष कंप्लीट झाले, ज्यांना 15वं वर्ष लागलेले आणि ते 18 वर्षापर्यंत, त्यांना यंग पर्सन म्हणून कन्सिडर केलेले. ओके कुमार बनसोडे, 14 कंप्लीट पाहिजे. So next provision is striking gear and devices for cutting off the power. पहा, इंडस्ट्री म्हटलं की इलेक्ट्रिसिटी आलीच, बऱ्याचशा मशिनरीज हा इलेक्ट्रिसिटीच्या साह्यानं चालतात. अशा कंडिशन मध्ये इट इज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ ओनर टू प्रोव्हाइड प्रॉपर स्ट्रायकिंग गिअर्स अँड डिव्हाइसेस टू कट ऑफ पॉवर. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये
काही होऊ शकतं, इमर्जन्सी ॲक्सिडेंट होऊ शकतात किंवा अजून काही होऊ शकतं. अशा वेळेस समजा त्या इंडस्ट्रीमध्ये जे मशिनरी चालू करण्यासाठी आणि बंद करण्यासाठी काय असायला पाहिजे, एक डिव्हाइसेस पाहिजेत, गिअर्स पाहिजेत किंवा आपण त्याला बटन पण असं म्हणूयात, की ज्या पद्धतीने त्याला आपल्याला काय करता येईल, मशीन ऑन आणि ऑफ कशी करता येईल या संदर्भातलं सांगितलं. सो देअर मस्ट बी द प्रोव्हिजन्स टू स्ट्रायकिंग गिअर अँड कट ऑफ द पॉवर. देअर मस्ट बी सुटेबल डिव्हाइसेस टू कट ऑफ द पॉवर इन इमर्जन्सी. कारण इमर्जन्सीमध्ये जर पॉवर कट ऑफ करायची गरज पडली, एखाद्या इंडस्ट्रीमध्ये 10-20 काही किती मशिनरीज असू शकतात. मग का जर इमर्जन्सी झाली, काही ॲक्सिडेंट झाला किंवा अजून छोटी-मोठी आग लागण्याचा काही प्रकार झाला, तर का मग प्रत्येक मशीन अशी बंद करण्यासाठी धावत जायची गरज नाही प्रत्येक मशिनरीकडे. तर त्यासाठी एकच डिव्हाइस असं असायला पाहिजे, की ते एकदा बंद केलं तर पूर्ण इंडस्ट्रीची लाईट इलेक्ट्रिसिटी बंद होईल, पॉवर बंद होईल. So there should be suitable device to cut off the power in an emergency, and that device should be maintained in a special room. That room also can be called as a power room also. तुम्ही पाहू शकता प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये एक पॉवर हाऊस असते, पॉवर रूम असते. त्याच्यामध्ये सगळ्या इंडस्ट्रीमधले जिथल्या मशिनरीचं कनेक्शन असतं, ते सगळे कनेक्शन त्याच्या व्यतिरिक्त पॉवर हाऊसमध्ये एक मुख्य कनेक्शन असतं आणि त्याच्यासोबत एक मुख्य डिव्हाइस पण असतो लक्षात. तर या संदर्भातलं दॅट शुड बी मेंटेन इन अ पर्टिक्युलर मशीन रूम. अँड इव्हन जे स्ट्रायकिंग गिअर किंवा डिव्हाइस दिलेले आहे, जे की इमर्जन्सीमध्ये तुम्हाला पॉवर बंद करण्यासाठी किंवा चालू करण्यासाठी, त्याचं प्रॉपर मार्क्स चालू कोणत्या कंडिशनला असेल आणि कधी ऑन असेल, कधी ऑफ हे मार्क असतील. दॅट शुड बी स्पेसिफिकली मेन्शन. सो द पोझिशन ऑफ ऑन अँड पोझिशन ऑफ ऑफ शुड बी स्पेसिफिकली मेन्शन. So it is responsibility of the employer to provide the striking gears and devices for the control of power, even in a regular process of work or at the emergency. So this is the section 24. Then we are going to discuss next section, and that is section 25 of that act, and that section deals with the safety provisions relating to self-acting machines. Safety provisions relating to self-acting machine. Okay. सेल्फ ऍक्टिंग मशीन सेक्शन 25 आपल्याला समजूया. सेल्फ ऍक्टिंग मशीन्स पहा, इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळेला काही ऑटोमॅटिक मशीन आल्या. सेल्फ ऍक्टिंग मशीन म्हणजे कोणत्या? ऑटोमॅटिक मशीन्स. आता आपण पाहतो, जर आपल्याला एखादी मोटर गाडी चालवायची जर असेल समजा, तर त्याला एक ड्रायव्हर लागतो. तसेच मशीनच्या बाबतीत आहे. आपल्याला एखादी मशिनरी ऑपरेट करायची असेल तर त्याला ड्रायव्हर लागतो समजा किंवा तो ऑपरेटर लागतो. पण असे काही मशिनरीज आहेत, ओके. तर अशा काही मशिनरी त्याला ड्रायव्हरची गरज लागत नाही. त्याला एकदा काय केलं जातं माहिती आहे, फक्त काही पर्टिक्युलर वेळेला फक्त एखादं बटन दाबण्याची गरज आहे. ते काय करतात, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर एका सरळ रेषेमध्ये तिथवर जाण्याचं काम करतात. आणि तिथे गेल्यानंतर ते ऑटोमॅटिक थांबतात. ह्या सगळ्या गोष्टी करणाऱ्या काही मशीन किंवा वेगवेगळ्या त्याला ज्या पद्धतीचे डायरेक्शन दिलेले आहेत त्या मशीनला, त्या पद्धतीने सेल्फ ॲक्ट करतात त्या मशीन. आणि या मशीनच्या संदर्भात मग ॲक्सिडेंट होऊ नये किंवा या संदर्भाने काय काळजी घ्यायला पाहिजे, या संदर्भातले प्रोव्हिजन सेक्शन 25 ला सांगितलेलं आहे. तर या संदर्भामध्ये पहा, सेल्फ ॲक्टिंग मशीन, इट इज रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ एम्प्लॉयर टू प्रोव्हाईड ऑल द केअर अँड कॉशन while installing सेल्फ ॲक्टिंग मशीन. सेल्फ ॲक्टिंग मशीन इंडस्ट्रीमध्ये आणताना किंवा ते कामावर घेताना त्यांना वेगवेगळ्या जे कोणत्या आवश्यक बाबी, आवश्यक सुरक्षाच्या बाबी घेणं किंवा प्रोव्हाईड करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचे, द स्पेस ओव्हर विच दॅट मशीन रन्स इट मस्ट बी स्पेसिफिकली मार्क. म्हणजे पहा, की एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असेल समजा, बऱ्याच वेळेला लोडिंग आणि अनलोडिंग करण्यासाठी काही मशीन अशा वापरल्या जातात. किंवा इंडस्ट्रीमध्ये एका ठिकाणी काय केलं जातं, ती मशीनवर माल लोड केला जातो आणि त्याच्यानंतर त्याचं बटन दाबलं समजा किंवा त्याला एक जाण्याचं डायरेक्शन देण्याचं जी कोणती स्विच असेल ते जर ऑन केलं, तर तिथून एक पर्टिक्युलर ठराविक जागेपर्यंत ते सरळ जातं आणि तिथे जाऊन थांबतं. तर अशा वेळेस समजा एक तो जाण्या-येण्याचा मार्ग त्या मशीनचा पक्का असतो लक्षात घ्या. सो दॅट इज द स्पेस ओव्हर व्हिच दॅट मशीन रन्स. किंवा अजून काही रिव्हॉल्विंग मशिनरी, गोल फिरणाऱ्या मशिनरी असतील, दॅट अल्सो कॅन बी इन्क्लुडेड इन दिस. अशा वेळेस ज्या स्पेसवर ह्या मशीन फिरणार आहे,
ज्या स्पेसवर मशीनचा ये जा राहणार आहे त्या स्पेस हा स्पेसिफिकली मार्क केलेला असणं आवश्यक आहे. अँड सेकंडली अपार्ट फ्रॉम दॅट द फुटपाथ म्हणजे असा मार्ग ज्याच्यावर की कामगारांनी पायी येण्या जाण्यासाठी वापरला जाणारा मार्ग. फुटपाथ हा कामगार येण्या जाण्यासाठी वापरतात. सो दॅट फुटपाथ मस्ट बी केप्ट अवे फ्रॉम सच स्पेस. म्हणजे पहा की कामगारांचा येण्या जाण्याचा रस्ता आणि त्या मशीनचा येण्या जाण्याचा रस्ता किंवा ते मशीन ज्या एरियावरून जाते त्या दोन्ही रस्ता हा कसा क्रॉस यायला नाही पाहिजे. कारण हा जर रस्ता समजा क्रॉस जर आला तर त्यावेळेस ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, माणूस पाहू शकेल की मशीन येणार आहे, पण मशीन नाही पाहणार. ते समजा आता माझ्या समोर एखादा व्यक्ती आलेला आहे किंवा त्याला मशीन्स आर मशीन्स. They do not have any feelings, etc. They cannot see. Therefore, footpaths and space over which such machine runs that must be kept away from each other. So this is section 25 that imposes an obligation upon the employer to install the self-acting machine with certain safety measures. Then next provision is section 26. कुमार बनसोडे सर विदाउट ड्रायव्हर ज्या मशीन्स आहेत त्यांनी एखादा अपघात झाला तर संबंधित वर्कर तो अपघात लावला जातो का, काय कारवाई होऊ शकते. ओके, कुमार बनसोडे सेक्शन 25 मध्ये तेच सांगितलेले. अशा मशीन आहेत की ज्याचा की ड्रायव्हर नाहीये, त्याच्या जाण्या येण्याची जागा आणि हे सगळं फिक्स असतं, त्याच्या बाहेर मशीन जात नाहीये किंवा ते त्या एरियाच्या बाहेर मशीन फिरत पण नाहीये. त्याच्यामुळं ज्यावेळेस ती मशीन इन्स्टॉल केली जाणार आहे त्यावेळेसच एम्प्लॉयरनं त्या मशीनच्या आसपास काम करणाऱ्या सगळ्या कामगारांना सांगावं लागतं की हा स्पेस आहे, ज्या स्पेसमध्ये, आणि तो स्पेस मार्क पण करणं गरजेचं आहे की तो हा जेवढा जो स्पेस सांगितलेला आहे दोन्हीचा, त्या स्पेसमध्ये कोणत्याही कामगाराने यायचं नाहीये, हे त्याला स्पष्ट इन्स्ट्रक्शन देणं गरजेचं आहे. व्हेरी पुअर कनेक्शन. ओके, सो यू कॅन कम बॅक ऑनलाईन. सी, जो स्पेस आहे त्याच्यावर काय करायचं आहे, कामगारांनी जायचं नाहीये. मग एवढं सांगूनही समजा एखादा कामगार जर ते इन्स्ट्रक्शन फॉलो जर करत नसेल, देन दॅट ऍक्सिडेंट विल बी डेल्ट बाय द वर्कमन कॉम्पेन्सेशन ऍक्ट 1927, जे आपण कामगार कायदा. कारण फॅक्टरीज ऍक्टचा महत्वाचा मुद्दा आहे पहा की फॅक्टरीज ऍक्टचं हे सेफ्टी प्रोव्हिजन प्रोव्हाइड करणे, ऍक्सिडेंट कसे होणार नाही याची काळजी घेणं, हा फॅक्टरी ऍक्टचा महत्वाचा मुद्दा आहे. जर ऍक्सिडेंट जर झालाच तर वर्कमन कॉम्पेन्सेशन ऍक्ट आहे ना, त्या संदर्भाने सगळी त्याची प्रॉपर इन्क्वायरी होईल आणि त्या पद्धतीने. इज देअर एनी सेफ्टी मेजर फॉर वर्कमन रिलेटिंग टू ऑटोमेटेड मशीन? Is there any need of such measure? Automated machine and self-acting machine, these are the same. 25 मध्ये मी जे तुम्हाला सांगितलं आधी 25 मध्ये जे सांगितलं की ते ज्या स्पेसवर जाणं येणं करत आहे मशीन त्या स्पेसवर कामगारांनी जायचं नाही आणि कामगारांचा रस्ता त्या मशीनच्या वाटामध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची. ओके अदिती? ओके, जर डाऊट क्लिअर झाला असेल तर ओके कॉमेंट मध्ये लिहून पुढे जाऊ शकतो. कारण ऑटोमेटेड मशीन सेम आहेत, लक्षात घ्या. ओके, प्रकाश मिराशे, व्हॉट इफ वर्कमन निग्लिजंटली कम अक्रॉस सेल्फ ऍक्टिंग मशीन? प्रकाश मिराशे, त्यावेळेस पाहिलं जाईल की नेमकं कोणत्या कारणामुळे तो त्या याच्याकडे गेला समजा. कारण एक तसं व्हॉलंटरीनेस असेल समजा, असं होऊ शकतं. कारण सगळ्यांना आपण काय केलेलं आहे, एम्प्लॉयरनं पूर्णपणे इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत किंवा त्याची द्यायची जबाबदारी सेक्शन 25 मध्ये आहे. आणि असं असतानाही जर निग्लिजंटली जर झालं तर ऍक्सिडेंट कशा पद्धतीने झाला, काय कारणास्तव झाला समजा, हे पाहिलं जाईल आणि वर्कमन कॉम्पेन्सेशन ऍक्ट प्रमाणे त्याला पुढच्या गोष्टी पाहिल्या जाईल. त्याला कॉम्पेन्सेशन देता येईल, नाही देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी पाहण्यात येतील. ओके प्रकाश मिराशे, इफ यस तुमचे डाऊट क्लिअर झाले तर तुम्ही ओके म्हणून लिहू शकता. तर सेल्फ ऍक्टिंग मशीनच्या संदर्भानं मालकावर किंवा इंडस्ट्रीच्या मालकावर जबाबदारी दिलेली की त्यानं पूर्ण कामगारांना काय करणं गरजेचं आहे, त्याच्या सूचना देणं गरजेचं आहे की कोणत्या एरियामध्ये मशीन्स ये जा करत आहे तर याच्यामध्ये तुम्ही जाऊ नये किंवा तिथं प्रोहिबिशन आहे, त्याचा मार्क तसं क्लिअरली करणं गरजेचं आहे, सेफ्टी इन्स्ट्रक्शन देणं गरजेचं आहे.
So then now we are going to move towards section 26. See, सेक्शन 26 हे जे आहे ते सांगतं सेक्शन 26 इट डील्स विथ द केसिंग ऑफ न्यू मशिनरी. सी, सेक्शन 21 आपण सुरुवातीला पाहिलं. सेक्शन 21 मध्ये सांगितलं होतं काय, फेन्सिंग ऑफ मशिनरीज इट्स डेंजरस पार्ट. आणि सेक्शन 26 मध्ये केसिंग हा शब्द वापरला, एन केसिंग. पहा, फेन्सिंग म्हणजे जाळी लावण्याचा प्रकार आहे. जिथं समजा अशा ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, असं त्याचं जाळी लावून त्याचं सुरक्षित करायचं आहे. तर केसिंग असं आहे की काही मशिनरीज की त्याचं काही प्रोसेस हा मग अपघात होण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. अशा डेंजरस असू शकतात. अशा वेळेस त्याचे सगळं ऑपरेशन पूर्ण त्याचा पार्टच हा पूर्ण पत्र्याने कव्हर करून टाकणे. केसिंग म्हणजे पूर्णपणे बंद करणे. पत्र्याचा वापर करून किंवा अजून ज्या कोणत्याही गोष्टीचा वापर करून आपल्याला बंद करता येईल, त्याचा वापर करून पूर्णपणे तिथं जाणंच बंद करणं. जाळी लावण्यापेक्षा त्याला पत्र लावून पूर्णपणे एनकेस करून असा पत्र लावून एनकेस करून घ्यायचं आहे. तर हे फरक आहे. फेन्सिंग आणि एनकेसिंग मध्ये हा फरक आहे. जसं आपण पाहतो की बऱ्याच वेळेला गाड्यांचे गिअर बॉक्स असतील किंवा काय, हे पूर्ण कसं बंद असतं ना, नाहीतर किंवा तसंच बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की फॅन्स, मोठमोठे फॅन असतील, जिथे की मोठ्या फॅनमध्ये ऍक्सिडेंट होण्याची शक्यता, ते फॅन असेल किंवा स्पिंडल्स असतील किंवा मोठे व्हील्स असतील, हे पूर्णपणे पत्र्यामध्ये पॅक असतात. आपल्याला दिसत नाही ते कुठून फिरतं, पण मध्ये ते काय करतात, फिरतात. तर सेक्शन 26 ऑफ द ऍक्ट इट इम्पोजेस an obligation upon the employer to encase the dangerous machines as well as the parts of such machine totally. That part should be totally, wholly encased by the employer. Then this hello, Om, it's Suvarna Mahajan from okay, welcome. See, therefore these parts may include the revolving shafts. बऱ्याच वेळेला पाहता आपण मोठे मोठे पार्ट असतात. जर तुम्ही तुमच्यापैकी काही लोकांनी मळणी यंत्र जर पाहिलं असेल, तर मळणी यंत्राचा एक मोठा एक मूव्हिंग प्राईम मूव्हर असतो त्याच्या लक्षात. तर त्याला सुद्धा काय केलेलं असतं, पूर्णपणे एनकेस केलं. सो दॅट मे बी रिव्हॉल्विंग शाफ्ट ऑल्सो, दॅट कॅन बी स्पिंडल्स ऑल्सो, सूतगिरणी असेल किंवा अजून बाकीच्या छोट्या मोठ्या गिरणीज असतील, समजा कापड गिरणी असतील, त्यात स्पिंडल्स असतात, लक्षात घ्या. That also should be totally encased, or wheels of such machines should be encased. So this is responsibility of employer. ज्यावेळेस अशा मशीन त्या ऑपरेशन मध्ये, मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस मध्ये वापरलेले असतात, त्यावेळेस ह्या मशीन पूर्णपणे जिथं की अपघात होण्याची शक्यता आहे, अशा मशीन त्यांनी काय करायला पाहिजे, पूर्णपणे एनकेस करायला. आणि परत राज्य शासन, स्टेट गव्हर्नमेंट कॅन मेक द रूल्स regarding the dangerous machine and its encasing. So this is what section 26 सर्व्हिस मध्ये ज्या पद्धतीने मशिनरी पूर्णपणे कव्हर करायला पाहिजेत की ज्याच्यामुळे ऍक्सिडेंट होणार नाहीत, ही काळजी पण घेण्याची जबाबदारी याच्यावर एम्प्लॉयर आहे. Now we will discuss next provision, that is section 27 of that act. And again, this section is related to prohibition of employment of women and children near cotton openers, section 27. पहा, याच्या अगोदर यंग पर्सनच्या संदर्भातलं प्रोव्हिजन पाहिलं होतं. रमेश खराटेंचा प्रश्न आहे की एखादी नवीन मशिनरी किती वर्ष वापर करायची, या बाबतीत काही मर्यादा घालून दिलेली आहे का? वा, चांगला क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. हा, जसं काय तुमचा प्रश्न आहे की जसं आपण पाहतो गाड्यांच्या बाबतीत असं आहे की एखादी गाडी 10-15 वर्ष वापरली पाहिजे, या संदर्भात मशीनच्या बाबतीत असं आहे की जर ज्या जुन्या मशीन झाल्या असतील, त्याची मशीनची प्रत्येक मशिनरीचे एक पर्टिक्युलर हे दिलेले असते, समजा ते किती वर्ष चांगल्या पद्धतीने काम करू शकते आणि त्या पद्धतीने ते तितकी वर्षच मशीन वापरल्या पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, त्याचं प्रॉपर मेंटेनन्स जर असेल समजा आणि ती धोकादायक नसेल, तर ती बदलायची गरज लागत नाही. हा, मशीन जर खरंच धोकादायक झाली असेल, तर मग मात्र ती बदलायला लागेल. तशी स्पेसिफिक काहीही मर्यादा घालून दिली नाही की ही मशीन इतकेच वर्ष वापरलं पाहिजे किंवा ती मशीन तितकेच वापरली पाहिजे. ती जबाबदारी आहे एम्प्लॉयरची की जी मशीनचा वापर चालू आहे ती धोकादायक नसायला पाहिजे. उदाहरणार्थ एखादा पॉवर प्लांट आहे आणि तिथं पॉवर प्लांट मध्ये जे पॉवर प्लांट साठी जे प्रेशर प्लांट वापरलेलं आहे,
ते प्रेशर प्लांट एक ठराविक मर्यादेपर्यंतच वापरायला पाहिजे. त्याच्यानंतर तो प्रेशर प्लांट हा काढून टाकायला पाहिजे. सेकंड डेप्रिशिएशन दॅट इज द डेप्रिशिएशन ऑफ मशीन. ओके कुमार. हो, बऱ्याच मशीन ह्या काय डेप्रिशिएशनमुळे खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे उद्या एखादा ॲक्सिडेंट, मोडतोड होऊ शकते. अशा वेळेस त्या डेंजरस होणार नाहीत याची काळजी ही एम्प्लॉयरनं घेणं गरजेचं आहे. उद्या जर त्यामुळं जर ॲक्सिडेंट झाला, देन एम्प्लॉयर विल बी wholly responsible. See, then Section 27 of the Act, it deals with the prohibition of the employment of women and children near cotton openers. Specifically, this provision is applicable to industries where the cotton industries and the spinning industries are there. पहा, ज्या कॉटन इंडस्ट्री आहेत, स्पिनिंग इंडस्ट्री आहेत, समजा किंवा कापड गिरण्या असतील, सूत गिरण्या असतील, या संदर्भातली ही मशीन आहे. याच्या अगोदर आपण एक young person should not be employed at a dangerous machine, etc. Women and children should not be employed to change the belts, etc. to lubricate. बेसिकली ह्या प्रोव्हिजनचा उद्देश असा आहे, असं समजलं जातं की मुलं ज्यांचं 15 ते 18 वर्ष आहे त्यांना पूर्णपणे गोष्टी समजणार नाही किंवा महिलांचं असं आता खरी गोष्ट नाही, पण आजकाल बघतो आपण महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. तरी पण महिलांचं कन्फ्युजन होऊ शकतं असा समज असेल ज्यावेळेस ऍक्ट अस्तित्वात आला त्यावेळेस. त्यामुळे ह्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत की नो चिल्ड्रन or no young person and woman should be employed at cotton openers. Cotton openers म्हणजे जिथं कॉटन बेल्स दॅट मे बी ओपन कॉटन बेल्स असतील किंवा त्या संदर्भातले प्रेसिंग कॉटन प्रेस करणं असेल समजा किंवा ते ओपन करणं असेल, या संदर्भातले जे कोणते प्लांट असतील तिथं ह्या कामगारांना, महिला कामगारांना आणि बाल जो कामगार 15 वर्ष ते 18 वर्षे हा जो कामगार आहे त्यांना तिथे एम्प्लॉय करायचं नाही. कारण शक्यता आहे तिथं ऍक्सिडेंट होण्याची. त्याच्यामुळे या कामगारांना तिथं हे एम्प्लॉय करायचं नाहीये. This is what the section 27 of the act provides. It is a prohibition. Even कामगार, महिला कामगार ते किंवा समजा ते यंग पर्सन त्याची इच्छा असेल तरी त्यांना हे काम करू द्यायचं नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामुळं सेक्शन 27 ऑफ द ऍक्ट इट वर्क्स ॲज अ प्रोहिबिशन ऑन एम्प्लॉयमेंट ऑफ वुमन and children's in between 15 to 18 year at cotton openers and pressing plants, pressing units. तुम्हाला माहित असेल की बऱ्याचशा इंडस्ट्रीमध्ये काय झालं होतं, कॉटन प्रेसिंग युनिट मध्ये काय केलं होतं, हा कापूस मोठा एक व्हॉल्यूम कापसाचा असतो ना, त्याला पूर्णपणे असं प्रेस करून अशा छोट्या छोट्या बेल तयार केल्या जातात की एका बेलचं वजनही समजा बेलचं आकारमान जर बघितलं तर एखादा क्विंटलचं जे गोणी असू शकते तेवढी दिसेल, पण त्याचं किंवा त्याच्यापेक्षा असतं पण त्याचं वजन 2-2, 2.5-2.5 क्विंटल असू शकतं. तर त्या आणि ते मग प्रेस करून ते बांधण्यासाठी त्याला एक पट्ट्या, लोखंडी पट्ट्या वापरल्या जातात, जे की खूप प्रेशर सहन करतात. अशा वेळेस त्या ओपन करताना ऍक्सिडेंट होऊ शकतो. तर त्याच्यासाठी हे प्रोव्हिजन दिलेले आहे. ओके. Then we will move towards next section, that is section 28 of the act, and that is proper maintenance of hoist and lifts. परत आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ह्या दोन गोष्टी काय, हॉइस्ट अँड लिफ्ट. बऱ्याच वेळेला पहा इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळेला लोडिंग, अपलोडिंग ह्या सारख्या गोष्टी असतात किंवा खालचा माल वर नेणं, समजा बिल्डिंग असेल समजा किंवा अजून ज्या पद्धतीनं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माल नेण्यासाठी एकतर लिफ्ट हा माणसासाठी हॉइस्ट वापरल्या जातात. परत दोर वापरले जातात समजा. बऱ्याच वेळेला हे दोर वापरले जात असताना लिफ्ट किंवा ह्या मशीन ज्याच्यामुळे की काही वस्तू खालून वर नेणं किंवा वरून खाली आणणं किंवा आजूबाजूला त्या मशीनच्या द्वारे ने-आण करण्यासाठी ज्या गोष्टी वापरलेल्या आहेत, that comes under the category of hoist and lifts. So such every hoist that must be constructed with material of adequate strength. म्हणजे या पद्धतीचे जे दोर असतील समजा किंवा ज्या मशीन तयार केलेल्या असतील, ह्या सगळ्या कशा पद्धतीने झाल्या पाहिजे, त्याचे निर्माण करताना ते जे मटेरियल वापरले ते चांगल्या प्रतीचं असायला पाहिजे, क्वालिटीचं असलं पाहिजे, त्याचं स्ट्रेंथ असली पाहिजे. आणि जे सांगितलं हॉइस्ट आणि लिफ्ट मशीन जर प्रोव्हाइड केलेले आहेत त्याचं प्रॉपर मेंटेनन्स पण करणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा त्याचं प्रॉपर मेंटेनन्स जर झालं नसेल
तर ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आपण बऱ्याच वेळेला पाहतो लिफ्टसाठी वापरलेले वायर असतील, रोप असतील समजा, ज्याचं की बऱ्याच वेळेला आपण पाहतो की ऍक्सिडेंट होतात, मध्येच तुटून पडतात खाली, मध्ये लोक असताना ऍक्सिडेंट होण्याची शक्यता असते. सो दॅट शुड बी प्रॉपरली मेंटेन्ड अँड दॅट शुड बी प्रॉपरली एक्झामाइन्ड ऑल्सो. फक्त मेंटेनन्स नाही, त्याचं प्रॉपर कंडिशन मध्ये आहेत का. सो ऍटलीस्ट 6 मंथ, ऍटलीस्ट इन 6 मंथ, की प्रत्येक 6 महिन्याला काय करायला पाहिजे की त्याचं एक्झामिनेशन करायला पाहिजे, त्याची ऍडिक्वेट स्ट्रेंथ आहे का, त्याचं काही डिप्रिशिएशन झालेलं तर नाही आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक 6 महिन्याला पाहिलं पाहिजे. सो दॅट अपार्ट फ्रॉम दॅट, जे लिफ्ट असतील, हॉइस्ट असतील, त्याचे रस्ते हे प्रॉपरली एनक्लोज केलेले पाहिजे. दॅट शुड बी क्लोज्ड, दॅट शुड बी एनकेस्ड, अँड द ओपनिंग्स दॅट शुड बी क्लोज्ड बाय द गेट्स, नेसेसरी गेट्स. आणि ह्या लिफ्ट असतील समजा, लिफ्टचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आपण पाहतो, बिल्डिंग मधले पण लिफ्ट आपण पाहिलेले आहेत, त्या पूर्णपणे बंद असतात नाही का. आणि लिफ्ट जिथं ओपन होतात किंवा हॉइस्ट जिथं ओपन होतात तिथं एक पूर्णपणे गेट असायला पाहिजे, की आवश्यकता असेल त्यावेळेसच त्या गेटचा वापर करायला पाहिजे. अँड मोस्ट इम्पॉर्टंटली, there must be the maximum working load of such shifts and hoist, and that should be properly mentioned at nameplate or at a particular plate that is fitted on that lift or the hoist. एखाद्या लिफ्ट मध्ये मॅक्सिमम किती वजन उचललं जाऊ शकतं किंवा किती लोक जाऊ शकतात, हा त्याचा मॅक्सिमम लोड हा काय करायला पाहिजे तर मेन्शन केला पाहिजे, जेणेकरून की त्या लोड पेक्षा जास्त हा जाऊ शकणार नाही, की त्याच्यामुळे एक्स्ट्रा ओव्हरलोडिंग झाल्यामुळं बऱ्याच वेळेला आपण पाहतो ओव्हरलोडिंग मुळे ऍक्सिडेंट होऊ शकतात. And lastly, that lifts and hoist should be operated under the supervision ऑफ ट्रेंड ऑपरेटर. आणि त्याच्यासाठी एक ट्रेंड ऑपरेटर असणं गरजेचं आहे. लिफ्ट असेल, हॉइस्ट असेल, ह्या सगळ्या गोष्टी चालवण्यासाठी एक ऑपरेटर अपॉइंटमेंट करण्याची जबाबदारी आहे, ज्याच्यामुळे की तोच चालवेल. कारण बाकीच्यांना ती लिफ्ट असेल, हॉइस्ट असेल, ते कसं चालवायचं याचं नॉलेज नसेल, बऱ्याच वेळेला उलट सुलट काही वापरल्यानं ऍक्सिडेंट होऊ शकतो. त्याच्यासाठी या संदर्भातली सगळी काळजी ही एम्प्लॉयरने घेतली पाहिजे. Then now we are moving towards next section, that is the proper maintenance of lifting machines, chains, ropes. As this is somewhat complementary to section 28 of the की सेक्शन 28 मध्ये ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने ते लिफ्टिंग मशीन्स आहे. बऱ्याच वेळेला लोडिंग करणं, अनलोडिंग करणं याचं काम सगळं लिफ्टिंग मशीन्स आहेत, चेन्स आहेत, रोप आहे. आपण पाहतो की कन्स्ट्रक्शन बिल्डिंग असतील, कन्स्ट्रक्शन ऑफ बिल्डिंग हे इंडस्ट्रीमध्ये पाहतो बऱ्याच वेळेला खूप खूप उंचावर खालून त्याचं कन्स्ट्रक्शन मटेरियल हे नेण्यासाठी हे केलं जातं. आणि त्यासाठी मग क्रेन्स वापरली जाते, त्यालाच आपण लिफ्टिंग मशीन असं म्हणूया. किंवा त्या संदर्भात ज्या चेन वापरलेल्या आहेत किंवा त्या संदर्भात जे रोप्स वापरले त्या संदर्भातली काय काळजी घ्यायला पाहिजे हे सेक्शन 28 सांगतं. अँड देअरफॉर every lifting machine, chains and ropes that are used for the purpose of what the different purposes, that should be properly constructed with material of adequate strength. म्हणजे पहा, काहीतरी मटेरियल आणून ते तयार केलेले, काहीतरी आपल्याकडे मशीन असायला पाहिजे म्हणून घेणं वेगळी गोष्ट आणि ते चांगल्या क्वालिटीचे घेणं ही वेगळी गोष्ट आहे. असं ह्यासाठी जे कोणतं लिफ्टिंग मशीन्स तयार केलेले आहेत, त्याच्यासाठी चेन्स जे वापरले गेलेले आहेत किंवा त्याच्यासाठी रोप्स जे वापरले गेलेले आहेत, त्याचं मटेरियल हे चांगल्या प्रतीचं असायला पाहिजे, चांगल्या स्ट्रेंथचं असणं गरजेचं आहे. देन सेकंडली, दे शाल बी प्रॉपरली मेंटेन्ड. नुसतं बांधूनच चालत नाही किंवा चांगल्या प्रतीचं असूनच गरज नाही, तर त्याचं प्रॉपर मेंटेनन्स असायला पाहिजे. दॅट where employer should see whether there are any wear and tears or etc. If the necessary repairs are there, the necessary repair should be conducted, by which it can be maintained in a very good position or a good condition, by which the accidents can be prevented. Then that must be properly examined by expert person at least once in a year. आणि वर्षातून कमीत कमी एकदा त्या संदर्भातला जो कोणता निष्णात व्यक्ती असेल, एक्सपर्ट व्यक्ती असेल, त्याच्याकडनं त्याचं
काय एक्झामिनेशन करून घेणं गरजेचं आहे, त्याचं सुरक्षितता तपासून घेणं गरजेचं आहे. अँड ऑल मोस्टली इम्पॉर्टंटली सच मशीन्स, लिफ्टिंग मशीन्स, चेन, रोप शुड बी फ्री फ्रॉम डिफेक्ट. त्यात कसलाही दोष नसायला पाहिजे. कारण जर डिफेक्ट असेल तर नक्कीच तिथे ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. दिस इज what the section 29 of that act. And lastly, today the last section that we are going to discuss is section 30. आणि म्हणजे आज आपण 30 सेक्शन पर्यंत 21 ते 30 पर्यंतच पाहणार आहोत. आणि याच्यानंतरचा उद्याच्या लेक्चर मध्ये 31 ते 40 पर्यंतचे सेक्शन आपण उद्या पाहणार आहोत. तर याच्यामध्ये लास्ट सेक्शन आहे सेक्शन 30. हे सांगतं a safe working speed for revolving machineries. Revolving machineries. See, actually, revolving machineries means those machineries which revolves around itself. काही मशिनरीज आहेत त्या असं कंटिन्यू फिरत राहतात. उदाहरणार्थ एका ठिकाणीच त्या कंटिन्यू फिरत राहतात. त्या रिव्हॉल्विंग मशिनरीज असतात. मग त्या मशिनरीची मॅक्सिमम स्पीड किती असायला पाहिजे? सेफ वर्किंग स्पीड काय असायला पाहिजे ज्याच्यामुळे ऍक्सिडेंट होणार नाही? साधं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपण एक मोटरसायकल वापरतो किंवा कार वापरतो समजा. त्याच्यामध्ये एक पर्टिक्युलर स्पीड असते. पण आज आपण एक सुरक्षित स्पीडनं किती स्पीड असू शकतं ते आपल्याला कळतं. तसंच इथं पण इंडस्ट्रीमध्ये ज्या अशा मशीन्स आहेत ज्याचे की पर्टिक्युलर स्पीडमध्ये त्याचे रिव्हॉल्विंग व्हील्स असतील, गिअर्स असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी फिरणार आहेत. त्याच्या संदर्भातलं सेफ वर्किंग पेरिफेरल स्पीड शुड बी स्पेसिफिकली मेन्शन्ड ऍट दॅट इंडस्ट्री, ऍट दॅट मशीन. त्या मशीनवर असं सांगितलं पाहिजे की मॅक्सिमम एवढ्या स्पीड पर्यंतच तुम्ही हे रिव्हॉल्विंग मशीन फिरवली पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त स्पीडनं तुम्ही करू शकत नाही. नाहीतर काय होऊ शकतं की कंट्रोल होऊ शकणार नाही. And secondly, the person who is appointed to work on that machinery, he shall not exceed that safe working speed. आणि जी सेफ वर्किंग स्पीड सांगितली त्याची मर्यादा घालून दिलेली आहे. आणि ती मर्यादा घाल त्याच्यापेक्षा पुढे जाऊ नये. कारण पुढे जर गेलं तर मग ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. ती कंट्रोलच्या बाहेर जाण्याची शक्यता आहे. And lastly, there should be the meter showing. A meter must be installed at that machine, which will show what is the exact speed of that machine. पण प्रत्येक वेळी आता सध्या तो कामगार मशीन चालवत आहे. तर ते स्पीडची मशीन चालवत असताना किंवा ते मशिनरी ऑपरेट करत आहे त्यावेळेस मशिनरीचा काय स्पीड आहे, त्या मशिनरीची काय स्पीड आहे हे दाखवणार एक मीटर इन्स्टॉल केलं पाहिजे. अन्यथा मीटर जर नसेल तर नक्की त्या कामगाराला लक्षात येणार नाही की आपण कोणत्या स्पीडने चालवतोय आणि या मशीनची योग्य ती स्पीड कोणती, सेफ्टी स्पीड कोणती की ज्याच्यामुळे ऍक्सिडेंट होऊ शकणार नाही. तर अशा संदर्भातल्या ज्या कोणत्या सुरक्षितता किंवा सुरक्षिततेसाठीच्या उपाययोजना ह्या करणं गरजेचं आहे. सो फ्रेंड्स, टुडे वी हॅव डिस्कस सेक्शन 21 to 30 ऑफ दॅट ऍक्ट. जर समजा तुम्हाला याच्या संदर्भात काही अडचणी असतील तर आता मला विचारू शकता, ज्याच्यामुळे की आपण राहिलेले सेक्शन हे उद्याच्या लेक्चर मध्ये घेणार आहोत. उद्या बरोबर 11 वाजता परत आपण भेटणार आहोत, ज्याच्यामध्ये की राहिलेले प्रोव्हिजन आपण सेफ्टी मेजर्स पाहणार आहोत. प्लीज रिपीट सेक्शन 28. हु इज दिस? कुमार बनसोडे. कुमार बनसोडे हे पहा की सेक्शन 28 मध्ये सांगितलेले की प्रॉपर मेंटेनन्स ऑफ हाइस्ट अँड लिफ्ट. कामगारांना चढ उतार करण्यासाठी लिफ्ट वापरलेले असतात किंवा त्या संदर्भातल्या काही लिफ्टच्या संदर्भातल्या ज्या कोणत्या मशिनरी आहेत ह्या सगळ्या वापरलेल्या ज्याच्यामध्ये काही एकतर वस्तूंना वर खाली नेण्यासाठी किंवा आणण्यासाठी किंवा कामगारांना पण नेण्या आणण्यासाठी ज्या कोणत्या मशीन वापरल्या जाणार आहेत, उदाहरणार्थ एक लिफ्ट आहे, ते कशा प्रकारचे असायला पाहिजे आणि त्याच्यामुळे कसा ऍक्सिडेंट होणार नाही या संदर्भातली काळजी एम्प्लॉयरने घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये सुरुवातीला त्याचं कन्स्ट्रक्शन, त्याचं बिल्डिंग कसं असायला पाहिजे, ते बांधकाम कसं असायला पाहिजे, लिफ्टचं असेल किंवा हॉइस्टचं असेल, त्याचं बांधकाम कसं असलं पाहिजे. ते बांधकाम करताना चांगलं मटेरियल वापरलं पाहिजे, जे कोणतं असेल. उदाहरणार्थ लिफ्ट मध्ये कोणतं मटेरियल असू शकतो तर रोप्स असू शकतात. त्याच्यासाठी परत त्यासाठी जे बॉक्स बनवण्यासाठी जे बनवलेलं आहे ते असू शकतं किंवा त्याचं मोटार असेल समजा. या सगळ्या गोष्टी चांगल्या क्वालिटीच्या असल्या पाहिजे की त्याच्यामुळे ते बांधकाम केलं पाहिजे. आणि परत हे चांगल्या प्रतीचं देऊनच चालणार नाही तर त्याचं प्रॉपर मेंटेनन्स पण करणं गरजेचं आहे.
त्याचं प्रॉपर मेंटेनन्स नाही केलं तर ते खराब होऊ शकतं आणि ऐत्या वेळेला असं अचानक मोठे ऍक्सिडेंट होऊ शकतात. तर त्या संदर्भातलं सेक्शन 28 आहे. आणि परत हे लिफ्ट ज्या प्रोव्हाईड केलेल्या, ज्या हॉइस्ट प्रोव्हाईड केलेल्या आहेत, त्याचं प्रॉपर मेंटेनन्स आणि त्याचं प्रॉपर एक्झामिनेशन असलं पाहिजे. ऍटलीस्ट प्रत्येक 6 महिन्याला ते तपासून घ्यायला पाहिजे. एक्सपर्ट व्यक्तीकडनं तपासून घेतलं पाहिजे. खरंच ती वापरण्यायोग्य आहे का? किंवा याच्यात काही दुरुस्ती करण्याची गरज आहे. या संदर्भातल्या या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. परत लिफ्ट असेल, हॉइस्ट असेल, त्याचा जो वे आहे, जो वे आहे तो पूर्णपणे बंद असायला पाहिजे चौकडून. आणि समजा त्याच्यासाठी जिथं कुठं ओपनिंग असतील, लिफ्टच्या ओपनिंग असतील, त्या पूर्णपणे गेट लावलेला असलं पाहिजे. ते गेट पूर्णपणे बंद करता आलं पाहिजे. अशा पद्धतीनं ते मेंटेन केलं पाहिजे. आणि शेवटी ते लिफ्ट असेल, हॉइस्ट असेल, ते चालवण्यासाठी एका ट्रेंड ऑपरेटरची अपॉइंटमेंट करणं गरजेचं, तिथं नियुक्ती करणं गरजेचं आहे. ह्या अशा संदर्भातल्या त्या सुरक्षितेचे उपयोजन आहेत सेक्शन 28 मध्ये लिफ्ट आणि हॉइस्टच्या संदर्भात. ओके, कुमार बनसोडे, अजून काही डाऊट असतील तर विचारू शकता. ओके, ओके. तर आज जो आपण सेक्शन 21 ते 30 पर्यंतचा पाठ शिकलेलो आहोत. याच्यामध्ये जर काही तुमच्या अडचणी असतील, तर मला विचारू शकता. यू कॅन राइट दिस इन अ कॉमेंट. I can see Ramesh, Kumar, Ram, then Aditi, Ramesh Karate, Om, Prakash Mirase. I can see all these persons. Aditi, Cutting, Srinivas Cutting, Amol Sonone. So, all Ajay Suravse, आमिर शेख एक्सेट्रा. जर तुमच्या काही समस्या असतील तर विचारू शकता. याच्या संदर्भातल्या अडचणी, काही डाऊट असतील, काही एखाद्या गोष्ट परत एक्सप्लेन करायची जर गरज असेल, तर तुम्ही मला विचारू शकता. तर काही अडचणी असतील तर विचारू शकता तुम्ही. ज्याच्यामुळे की मला ओके. सो फ्रेंड्स, so by which we can conclude today. We'll meet tomorrow at same time. Okay, Ramesh Karate, no doubts, very nice. तर आपण उद्या परत 11 वाजता भेटणार आहोत. 11 वाजतामध्ये राहिलेला सेफ्टी मेजर्सचा राहिलेला पार्ट आपण परत उद्या डिस्कस करणार आहोत. ज्याच्यामुळे की तुम्हाला कोणत्याही लेबर लॉ प्रश्नमध्ये कोणत्याही अडचणी जर येणार असतील, एक सर्वांना सूचना आहे की सर्वांनी YouTube चॅनल सबस्क्राईब करा. नुसता व्हिडिओ पाहण्यापेक्षा त्याला सबस्क्राईब बटन आहे, तो पहा आणि त्याच्यात काय आवश्यकता काय वाटते, काय नाही या संदर्भातले कमेंट्स पण लिहा. ज्याच्यामुळे की मला तुम्हाला काही मदत करता येईल तुमच्या डाउट सॉल्व्ह करण्यासाठी. मी इव्हन तुम्ही नंतरही व्हिडिओ हा कधी पाहिला, मी नंतर हा व्हिडिओ अपलोड करणारच YouTubeला, तुम्हाला कधी पाहता येईल आणि त्याच्यात काही डाउट्स असतील तर तुम्हाला ते क्लिअर करता येईल. सो फ्रेंड्स, thank you once again for joining this channel. And if you like this video, please like it and don't forget to subscribe my channel. Thank you.